नमस्कार मित्रांनो, 𝐓𝐫𝐢𝐩𝐨𝐝 मराठीच्या आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका ट्रायपॉडची अनबॉक्सिंग करणार आहोत. आता बेसिकली तुम्हाला माहितीच आहे, जेव्हापासून लॉकडाऊन लागले ना तेव्हापासून लोकांचं वर्क फ्रॉम होम सुरू झालंय. आता वर्क फ्रॉम होम करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते, एकतर लॅपटॉप, मोबाईल आणि ट्रायपॉड. आता बेसिकली जे टीचर्स असतात किंवा जे प्रोफेशनल असतात त्यांना व्हिडिओ शूट करून किंवा प्रेझेंटेशनसाठी ट्रायपॉडची गरज पडते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की 500 रुपयाच्या आत सगळ्यात बेस्ट ट्रायपॉड तुमच्यासाठी कोणता ठरू शकतो. त्यामुळे आपण या ट्रायपॉडची अनबॉक्सिंग करणार आहोत. आता मी तुम्हाला फर्स्ट इम्प्रेशन देणार आहोत या ट्रायपॉडमध्ये आपल्याला कोणकोणते फीचर्स ऑफर केले आहेत सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण व्हिडिओमध्ये सगळं पाहणार आहोत. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहत राहा. आणि जर का तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल, मला पहिल्यांदाच पाहत असाल, तर व्हिडिओच्या खाली तुम्हाला लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिसेल, त्यावरती नक्की क्लिक करा. बेल आयकॉन दिसेल, त्यावरती क्लिक करून ऑल नक्की करा. म्हणजे तुम्हाला अशीच इन्फॉर्मेटिव्ह टेक व्हिडिओज आणि असे अनबॉक्सिंग व्हिडिओज आमच्या चॅनलवरती मिळत राहतील. तसा व्हिडिओ आम्ही अपलोड करू. आता मित्रांनो, हा जो ट्रायपॉड आहे तो 𝐓𝐫𝐢𝐩𝐨𝐝 कंपनीचा आहे. आता या 𝐓𝐫𝐢𝐩𝐵 कंपनीच्या अंडर आपल्याला खूप सारे ट्रायपॉड पाहायला मिळतात. 3 फूटचा आहे, 4 फूटचा आहे, 5 फूटचा आहे. आता माझ्याकडे जो ट्रायपॉड आहे तो 7 फुटाचा आहे. तुम्हाला जर का हा ट्रायपॉड घ्यायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिली आहे. त्याची जर काय एक्झॅक्ट प्राइसिंग सांगायची झाली तर याची एक्झॅक्ट प्राइसिंग आहे 504 रुपये. आता ते प्रत्येकाच्या डिलिव्हरी लोकेशनवर डिपेंड असतं की ह्याची प्राइसिंग आपल्याला किती मिळणार आहे. आता मला तरी हा प्रोडक्ट 504 रुपयाला मिळाला आहे. आता ह्याची साईज आपल्याला 2.25 फुटाचा फक्त बॉक्स पाहायला मिळतो. आता हा पूर्ण ट्रायपॉड 7 फुटाचा आहे, पण 2.25 फुटाची आपल्याला पॅकेजिंग पाहायला मिळते. तर करूयात अनबॉक्स, बघूयात ह्या बॉक्समध्ये आपल्याला काय काय कंटेंट पाहायला मिळतात, या ट्रायपॉडचे फीचर्स काय काय पाहायला मिळतात. आपण ओपन करून सर्व काही पाहणार आहोत. तर अनबॉक्सिंग स्टार्ट करू. तर मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारची पॅकेजिंग पाहायला मिळते जी की 2.25 फुटाची पॅकेजिंग आहे. करूयात आपण याची सील ब्रेक. आपल्या बॉक्सच्या मध्ये बॉक्स दिला आहे, आपल्या सेफ्टीच्या मानाने बॉक्स दिला आहे. आपण जस्ट ओपन करून घेऊ. आपल्या पॅकेजिंग खूप चांगली दिली आहे. त्याच्यामध्ये आपला बबल रॅप पाहायला मिळतो. आपल्या अशा प्रकारचा बबल रॅप पाहायला मिळतो, जी की पॅकेजिंग मला खूप जास्त आवडले. फ्लिपकार्टकडून हे प्रोडक्ट आला आहे, त्यामुळे आपलं पॅकेजिंग तो खूप चांगली पाहायला मिळतं. आपल्या अशा प्रकारे बबल रॅपमध्ये पॅक करून दिला आहे, जी की पॅकेजिंग आपल्याला खूप चांगली पाहायला मिळते. आता फर्स्ट लुकमध्ये हा जो ट्रायपॉडची बिल्ड क्वालिटी दिसत आहे ती की दिसायला खूप चांगली दिसत आहे. आपण मी रॅपर बाजूला काढून घेतो. आपल्या बॉक्स कंटेंटमध्ये हा मोबाईल स्टँड पाहायला मिळतं आणि हे आपलं प्लास्टिक बिल पाहायला मिळतं, जे की डिसेंट साईज. यामध्ये आपल्याला कुशनिंग पाहायला मिळते, जे की जेणेकरून आपल्या फोनला कुठल्या प्रकारचा डॅमेज पाहायला मिळत नाही. आपल्याला इथे पॉईंट दिला आहे, जे की जेणेकरून आपण ट्रायपॉडला याला अटॅच करू शकतो. इथे आपला पॉईंट पाहायला मिळतो आणि एक ॲडजस्टेबल पाहायला मिळतं. आणि हा मोबाईल माउंट आपण या ठिकाणी ॲडजस्ट करून लावू शकतो. आणि त्यासोबत आपल्या ह्याची बिल्ड क्वालिटी ही ॲल्युमिनियममध्ये पाहायला मिळते, जी की बिल्ड क्वालिटी वाईज खूप चांगलं पाहायला मिळतं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ॲडजस्टेबल हेड रूट्स पाहायला मिळतात, जेणेकरून आपण 7 फुटापर्यंत हा ट्रायपॉड एक्सपॅन्ड करू शकतो, जी की खूप चांगली गोष्ट आहे. तर मित्रांनो, या ट्रायपॉडची पॅकेजिंग तर खूप चांगली पाहायला मिळते. आपल्या अशा पद्धतीचा हा ट्रायपॉड पाहायला मिळतो. अशा पद्धतीने आपण ओपन करून हा ट्रायपॉड कुठे माउंट करू शकतो. आता मित्रांनो, बोलायचं झालं या ट्रायपॉड विषयी, तरी हा पूर्ण ट्रायपॉड आपला ॲल्युमिनियम फिनिशमध्ये पाहायला मिळतो. बेसिकली ॲल्युमिनियम बॉडी पाहायला मिळते. त्यासोबत आता आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट, आता हा ट्रायपॉड आपला ॲल्युमिनियममध्ये असल्यामुळे वजनाला खूप हलका आहे आणि त्यासोबत ड्युरेबल सुद्धा आहे. त्यामुळे जर का तुमचं बजेट तर 500 रुपयाच्या आसपास असेल, तुम्ही हा ट्रायपॉड नक्की पाहू शकता. एक तर आपल्याला 7 फुटापर्यंत हाईट पाहायला मिळते, जेणेकरून आपला मॅक्झिमम हाईटपर्यंत हा ट्रायपॉड यूज करता येतो. आता या ट्रायपॉडच्या प्राइस रेंजप्रमाणे हा ट्रायपॉड खूप जबरदस्त पाहायला मिळतो. आता मी फ्लिपकार्टवरती खूप वेळेस सर्च करत होतो की ट्रायपॉड आपला कोणता चांगला बघायला मिळणार आहे. तर या 500 रुपयाच्या आसपासमध्ये मला 3 फूट, 2 फूट, मॅक्झिमम आपल्याला 5 फुटापर्यंत ट्रायपॉड पाहायला मिळतात. पण हा जो Ferons कंपनीचा ट्रायपॉड आहे तो आपल्याला 7 फुटापर्यंत पाहायला मिळतो आणि क्वालिटीमध्ये कुठल्याही प्रकारचा कॉम्प्रोमाइज केला नाही आहे, जी की खूप चांगली गोष्ट आहे. आणि जर का तुम्हाला हा ट्रायपॉड खरेदी करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा ट्रायपॉडचा ऑफर चेक करू शकता. मला हा ट्रायपॉड जो आहे तो 63% ऑफमध्ये मिळाला आहे. मला त्याच रेटमध्ये हा ट्रायपॉड मिळू शकतो आणि तुम्हाला खरेदी करायचं असेल लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आता मित्रांनो, हा ट्रायपॉड तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर खाली दिलेल्या लाईक बटनवरती नक्की क्लिक करा. आणि जर का तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल आणि आणखी जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती नक्की क्लिक करा. तुम्हाला इथं गोल आयकॉन मिळेल, त्यावरती नक्की क्लिक करा. बेल आयकॉन दाबून ऑल नक्की करा. मी तुम्हाला असेच इन्फॉर्मेटिव्ह टेक व्हिडिओज आमच्या चॅनलवरती मिळत जातील, जसा व्हिडिओ आम्ही अपलोड करू. आजच्यासाठी बस इतकंच मित्रांनो, धन्यवाद.